नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण स्पायसी चिकन चिली ही रेसिपी पाहणार आहोत। तर त्यासाठीचा आपण प्रथम साहित्य पाहू। बोनलेस चिकन, चिरून घेतलेले लसूण, मिरेपूड, बारीक चिरलेला कांदा, 2 कांदे, 2 शिमला मिरची चिरून घेतलेली, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 अंडे, तेल, मीठ, कॉर्नफ्लॉवर, डार्क सोया सॉस, ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस। तर प्रथम अंडा घ्यायचा आहे आणि याला फोडून चिकन मध्ये घालायचा आहे। तर आणखीन एक आपण अंडा घेऊ। तर ही चिकन मध्ये आपण 2 अंडे घातलेले आहेत। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे। कॉर्नफ्लॉवर 1 चमचा आपण घालूया। एक चमचा ग्रीन चिली सॉस घालायचा आहे आणि 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे। डार्क सोया सॉस 1 चमचा आपण घालू। आणि हे सर्व एकत्रित आपण कालवून घ्यायचं आहे। अर्धा किलो चिकन आपण घेतलेला आहे। तर त्यामध्ये आपण 2 अंडे घातलेले आहेत आणि सर्व मिश्रण आपण एकत्रित कालवून घेतलेलं आहे। तर हे आता आपण फ्रीज मध्ये अर्धा तास ठेवायचं आहे। तर तोपर्यंत आपण यासाठी ग्रेव्ही बनवूया। तर आपण दुसरं पॅन घेतलेला आहे। तर त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल तापल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे। 2 मीडियम कांदे आपण घेतलेले आहेत। तर याला चांगलं परतून घ्यायचं आहे। आणि यामध्ये 2 शिमला मिरची आपण चिरून घेतलेली आहे। तर यामध्ये आपण घातलेला आहे।
आणि परत एकदा चांगलं हलवत राहायचं आहे। तर यामध्ये आता आपण 1 चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे। गॅस मंद आचेवर ठेवून आपण हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे। ग्रीन चिली सॉस अर्धा किंवा 1 चमचा आपल्या आवडीनुसार घालायचा आहे। आणि रेड चिली सॉस हे आपण 1 चमचा घातले तरी चालते। तर 1.5 चमचा आपण कॉर्न फ्लोअर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे ग्रेव्ही मध्ये घालायचं आहे। तर सर्व पदार्थ आता मिक्स झालेले आहेत। तर आपण ही बाजूला ठेवून आता आपण दुसरं पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घेऊन ते तापत ठेवलेलं आहे। तर आपण फ्रीज मध्ये ठेवलेलं चिकन घेऊन या तेलामध्ये एक एक करून सोडायचे आहे। आपण भजी सोडतो त्याप्रमाणे हे चिकन याप्रमाणे घालायचं आहे। तर चिकनला चांगले डीप फ्राय करून घ्यायचे आहे। तर दुसरी बाजू ही आपण पलटून घेऊया। आता चांगली तळले गेलेले आहे। तर आता आपण हे एका बाउल मध्ये काढून घेऊया। हे राहिलेले चिकन परत एकदा आपण डीप फ्राय करून घ्यायचे आहे।
एक एक गोळे आपण सोडायचे आहेत. तर हे चांगले आता तळून झालेले आहे. तर आपण बाउल मध्ये काढून घेऊया. आता हे चांगले आपण तळून घेतलेले एका बाउल मध्ये काढून घेतलेले आहे. तर आपण ग्रेव्ही तयार केलेलं आपण पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअरचं पाणी घातलेलं आहे. तर यामध्ये आता काळी मिरी पूड अर्धा चमचा घालायची आहे आणि यानंतर 7 ते 8 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायचा आहे. चिकन चिलीची ग्रेव्ही आपण बनवत आहोत. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर तळलेलं चिकन यामध्ये आता आपण घालूया. तर ग्रेव्ही मध्ये आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर याला एक छान कलर आलेला आहे. स्पायसी चिकन चिली आता तयार झालेला आहे. तर एका डिश मध्ये आपण ते काढून घेऊया. तर टोमॅटो केचप सोबत आपण चिकन चिली सर्व करू शकतो. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.